प्रभातमध्ये मी गायत्री वाजपेयी आपलं स्वागत करते. गणेशोत्सव म्हटलं की आपल्या सगळ्यांनाच एक सगळ्यांचा मनापासून साजरा केला जाणारा तो उत्सव आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांमध्ये गणेशोत्सवाची एक मोठी क्रेज असते आणि त्या हा गणेशोत्सव सेलिब्रेट करण्यासाठी सगळेजण अतिशय उत्साहाने तयारी करत असतात. पण एक मोठी परंपरा असलेल्या या गणेशोत्सवासंदर्भात अलीकडील काळात काही पर्यावरणीय प्रश्न उपस्थित राहिले आहेत, विशेषतः गणेश मूर्तींबाबत. तर या पर्यावरणीय समस्यांबाबत एक संकल्पना पुढे आली आहे, ती म्हणजे पर्यावरणपूरक गणेश मूर्तींची. पर्यावरणपूरक गणेश मूर्तींना प्रोत्साहन देण्यासाठीच प्रभात वृत्त समूहाने ग्रीन गणेशा हा उपक्रम यंदाच्या वर्षी चालू केला आहे. दैनिक प्रभातच्या वतीने ग्रीन गणेशा 2019 या एका अभिनव उपक्रमाचं आयोजन या वर्षी करण्यात आलेलं आहे आणि पुणे आणि पिंपरी चिंचवड परिसरामधल्या विविध शाळांमधल्या विद्यार्थ्यांना इको फ्रेंडली गणेशाची मूर्ती कशी तयार करायची याविषयी प्रशिक्षण दिलं जाणार आहे. या संपूर्ण उपक्रमासाठी प्रभात वृत्त समूहाला ज्यांचं सहकार्य लाभलं आहे ते अत्यंत मोलाचं असं आहे. त्यामध्ये माणिकचंद उद्योग समूह ग्रीन गणेशा 2019 या शीर्षकांतर्गत आपण ही मोहीम यावर्षी राबवत आहोत. त्याचबरोबर बांधकाम क्षेत्रातील अग्रणी कंपनी सिद्धिविनायक ग्रुप, त्याचबरोबर पर्यावरण क्षेत्रात काम करणारी पॉस्को एन्व्हायरमेंट सोल्युशन्स प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी, त्याचबरोबर श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट, अर्थातच प्रदूषण नियंत्रण महामंडळाचं पुण्यामधलं कार्यालय, त्याचबरोबर पुणे महानगरपालिकेचं सहकार्य या उपक्रमाला लाभलेलं आहे. पर्यावरणपूरक गणेश मूर्ती ही संकल्पना नेमकी काय आहे, या मूर्ती कशा प्रकारे तयार करतात, यांचा फायदा काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी बाबत आपल्याला नेहमीच प्रश्न पडलेले असतात. आपल्या याच प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी आज आपल्या सोबत आहे मूर्तीकार प्रमोद कांबळे सर. नमस्कार सर. आज आम्हाला सांगा की पर्यावरणपूरक मूर्ती हा प्रकार नेमका काय असतो, संकल्पना नेमकी काय आहे. मुळात आपल्याकडे जी मूर्ती साकार केली जाते ती 10 दिवस त्याची पूजा केल्यानंतर त्याचं विसर्जन आपण करतो. विसर्जन म्हणजे काय, की ती विरघळली पाहिजे पाण्यामध्ये. तर ते जे विसर्जन आहे ते व्यवस्थित व्हावं याच्यासाठी ती मातीचीच मूर्ती असली पाहिजे. मुळात ती जी संकल्पना आहे इको फ्रेंडली मूर्तीची, ती शाडूच्या मातीची किंवा जे मातीची मूर्ती साकार करणं ही सगळ्यात महत्त्वाची संकल्पना आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये काय झालं की बाजारात हाता म्हणजे मातीच्या मूर्तीला स्वतःच्या हाताने आकार द्यावा लागतो मूर्तीकाराला, आणि एक मूर्तीकार दिवसभरातून किती मूर्ती तयार करू शकेल, तर त्याचं जर बजेट काढलं तर ती खूप महाग त्या मूर्ती पडायला लागल्या किंवा तेवढ्या क्वांटिटीमध्ये मूर्ती तयार होत नव्हत्या. मग काय झालं की त्याला प्लास्टर पॅरिस हा अतिशय सोपा पर्याय मिळाला. त्याचे रबर डायमध्ये प्लास्टर पॅरिस कुणी तुम्ही उठलं तरी किंवा मी किंवा त्रयस्थ व्यक्तीने प्लास्टर उचलं की ती तशीच मूर्ती तयार होते. ती मूर्ती पण विसर्जित होत नाही. त्याच्यावर आम्ही बरेच प्रयोग केले. आम्ही ते खूप आपण सर्वांनीच ते बघितलेलं आहे की ती मूर्ती विसर्जित होत नाही, ती बनते, त्याचं विद्रूप होते. तर हे जे आहे की आपण 10 दिवस ज्या मूर्तीची श्रद्धेने पूजा करतो त्याचं अशा प्रकारची विठ्ठलपणा त्याची होती आहे हे बघत म्हणजे हे चुकीचं आहे असं मला वाटतं. त्यासाठी आम्ही एक मार्ग शोधला, ते म्हणजे मातीचीच मूर्ती साकार करायला प्रत्येकाला शिकवायचं. ती कशाप्रकारे साकार करायची तर त्याची एक सोपी पद्धत आम्ही शोधून काढली. मी सुरुवातीला जी आपल्याला मूर्ती साकार करायची त्याचं एक कागदावर चित्र काढून दाखवेल. त्याच्यातनं अंदाज येईल की तुम्हाला त्याची तयारी कशी करायची, त्यानंतर त्याच्यासाठी जे साहित्य आपल्याला लागतं ते कसं ते कुठलं आहे त्याच्याबद्दलची माहिती मी देईल. ते दिल्यानंतर प्रत्यक्ष मातीची मूर्ती कशी साकार करायची ते मी प्रॅक्टिकली तुम्हाला करून दाखवेल टप्प्याटप्प्याने अगदी सोपी. मी जी पद्धत काढलेली आहे ती कुठल्याही म्हणजे अगदी 10 वर्षाच्या मुलापासून तर 80-85 वर्षाच्या आजी आजोबांपर्यंत सर्वांना ती शक्य आहे. आणि प्रत्येकाची मूर्ती सुंदर होते आणि प्रत्येकाची वेगळी होते हा आमचा अनुभव आहे. आणि याच्यात एक आपण हेही म्हणू शकतो की स्वतः ती मूर्ती आपण घडवत असल्यामुळे एक इमोशनल अटॅचमेंट पण खूपच खूपच मोठी. म्हणजे आम्ही तर बघितलंय की जी मुलं स्वतःची मूर्ती बनवतात त्यांचं सारखं लक्ष असतं, मग आज हे डेकोरेशन करू किंवा आज आरतीला हे करू किंवा लोकांना आणून दाखवायचं त्यांना प्रसाद द्यायचं, म्हणजे मुलांची ती अटॅचमेंट जी आहे त्याच्यामुळे तो खरा तो उत्सव जो आहे
तो तुम्हाला खूपच वेगळ्या प्रकारे स्वतः निर्मित केलेलं जे साकार रूप आहे परमेश्वराचं त्याच्याकडे बघण्याचा आनंद तो खूप वेगळा आनंद आहे आणि तो असाच वृद्धिंगत व्हावा सगळीकडे पसरवा याच्यासाठी मूर्ती बनवण्यापूर्वी त्या मूर्तीचा एक चित्रस्वरूपातील चित्रस्वरूप आपल्याला पाहायला मिळणार आहे या ठिकाणी तर आपण बघूया की कशा प्रकारची नेमकी मूर्ती ही असणार आहे. तर मी हा ड्रॉइंग बोर्ड आहे ड्रॉइंग पेपर यावर मी तुम्हाला मातीमध्ये जी मूर्ती तयार करायची आहे आपल्याला त्याचं बेसिक ड्रॉइंग तुम्हाला करून दाखवतो. अशा प्रकारचा एक ब्रिकचा म्हणजे मातीचा आकार तुम्हाला मिळेल तो साधारण हा 9 इंच उंच मातीचा आकार असा असा 5 इंच असा 3 ते 4 इंच अशा प्रकारची एक वीट मातीची तुम्हाला तयार करायची आहे. त्याच्यात काय करायचं की एक मातीचा जो पार्ट आहे एक मातीचा एवढा एक 2 इंचाचा पार्ट तुम्ही बाजूला काढून घ्यायचा आहे. त्याचा वापर कसा करायचा मी तुम्हाला नंतर सांगेन. त्यानंतर उरलेला जो आकार आहे त्याच्यामध्ये हा जो पूर्ण आकार आहे याच्यावर अशा 2 रेषा ओढायच्या की त्याचे 3 भाग होते 1, 2 आणि 3 असे 3 भाग होते आणि तसंच हा जो ब्रिकचा आकार आहे त्याच्यावर तशाच 2 रेषा ओढायच्या इकडे पण 3 रेषा आणि जो कमी रुंदीचा आकार आहे भाग आहे त्याच्या मध्यभागी 1 रेषा ओढायची या बाजूला पण 1 रेषा. अशा प्रकारे तुम्हाला जे टूल आम्ही देतोय प्रॅक्टिकली काम करताना मातीचं त्या टूलच्या साह्याने त्या रेषा ओढायच्या. परत काय करायचंय की परत अशा आडवे 2 रेषा ओढायच्या अशा देखील तुम्ही याचे काय झालं इथे हे 9 भाग झाले हे वरचे 3 हे मधले 3 आणि हे 3 तर हा भाग तुम्ही आता धरू नका कारण हा आपण काढून घेतलेला आहे हा बेस आहे. सुरुवातीला काय करायचं सगळ्यात सुरुवातीला ते जे तुम्हाला टूल दिलेलं आहे त्याच्या साहाय्याने हा जो आकार आहे हा जे कॉर्नरचे भाग आहे म्हणजे मधला आकार तसा ठेवायचा आहे हे जे साईडचे 2 आहेत याला कट करून हे असं काढून टाकायचे. इथे असा खड्डा दाखल करायचे दोन्ही बाजूच्या ब्रिक तुमच्या निघतील अशा ठीक आहे. तर ही जी 2 ठिकाणची माती तुमची निघती आहे त्या मातीचा एक जो आकार आहे त्याचा एक असा लांब असा निमुळता आकार तयार करायचा गाजरसारखा मी तुम्हाला प्रॅक्टिकल करून दाखवेन असा आकार तयार करायचा आहे तो आकार इथे लावायचा आहे. तो या ठिकाणी तो आकार लावल्यावरून तुम्हाला आपल्या बापांचं रूप तुम्हाला दिसायला लागेल आणि तुम्हाला लक्षात येईल की ती मूर्ती साकार होते. त्यानंतर हे झालं की तुम्हाला जी उरलेली म्हणजे आपण इकडचा भाग वापरला उरलेला इकडचा भाग जो आहे तो तुम्ही घ्यायचा आहे आणि ही जी माती काढलेली आहे सुरुवातीची त्याच्यामध्ये 2 गोळे घ्यायचे 2 आणि ते तुम्ही इथे लावायचे याच्यातला 1 भाग तर तुम्ही इथे सोंडेला वापरला दुसरा भाग जो आहे तो इथे पोटाला वापरायचा असं आणि 2 बाजूने 2 गोळे मी तुम्हाला प्रॅक्टिकली करून दाखवेन ते करायचे. नंतर हा जो भाग आहे कानाचा भाग हा असं माती फ्लेक्झिबल असते ती दाबली तुम्ही की ते असे मोठे कान तयार होतात इकडे पण मोठे घेत ती दाबली का ती प्रसन्न पावते माती स्प्रेड होते अशी कान तयार होतात. हे झाल्यानंतर हा जो भाग आहे याला तुम्ही आकार देऊन इथे डोळे करू शकता इथे हे तुम्हाला मी प्रॅक्टिकली करून दाखवेन आणि ही सोड आहे. हा जो भाग उरलेला आहे इथे याला तुम्ही जी माती काढलेली त्याचे 2 गोळे घेऊन आपण इथे हात करायचा अशा प्रकारे ही मूर्ती साकार होते आणि दुसरी जी माती आहे असं मोदकाचा आकार तयार करायचा
आणि तो इथे डोक्यावर ठेवायचा असा, म्हणजे तो मुकुट तयार होईल. अशा प्रकारे अतिशय सोप्या पद्धतीची मूर्ती तयार होते. तुम्हाला हवी तशी तर त्याचं प्रॅक्टिकली मातीमध्ये ती कशी साकार करायची हे आता आपण यानंतर बघूया. हे याच्यासाठी दाखवलं की तुम्हाला त्या मातीचं नेमकं काय करायचं याची पूर्व कल्पना तुम्हाला आली पाहिजे, याच्यासाठी हे दाखवलं आहे. तर हे जर तुम्ही नीट समजून घेतलं तर अतिशय सोपं आहे. म्हणजे तुम्ही जर या माती बरोबर तुम्ही थोडं खेळात तुम्हाला लक्षात येईल की इतकं प्लेबल मटेरियल आहे, काही घाबरायचं नाही. हे सगळे डिटेल जे आहेत बारीक ते मी मातीमध्ये प्रत्यक्षात तुम्हाला दाखवेन.